हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत माझी आवडती कारल्याची भाजी. चला तर मग करायला घेऊयात कारल्याची भाजी. अशा प्रकारे कारल्याचे काप करून तव्यावर तेलात चांगल्या प्रकारे भाजून घ्या. आता त्याच तव्यावर कांदा आणि मिरची चिरून ते लालसर होईपर्यंत भाजून घ्या. अशा प्रकारे कांदा लालसर भाजून झाल्यावर त्यामध्ये बारीक चिरून टमाटर घाला आणि त्याला चांगले परतवा. 5 मिनिटं तरी त्याला चांगले शिजवा. परतून झाल्यावर त्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि धने पावडर आणि शेंगदाण्याचा कूट घाला व त्याला चांगले परतून घ्या, एकजीव करून घ्या. नंतर त्यामध्ये तळून घेतलेले कारल्याचे काप घाला आणि चांगले एकजीव करा, परतून घ्या. थोडेसे पाणी ओता आणि झाकण झाकून त्याला वाफ येऊ द्या. त्याला व्यवस्थित एकजीव करा. मग पुन्हा झाकण झाकून त्याला पुन्हा वाफ येऊ द्या. तर अशा प्रकारे कारल्याची भाजी तयार करून झालेली आहे. अशा प्रकारे ही कारल्याची भाजी गरमागरम भाकरी बरोबर खावी. तर मग करा आणि खा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक यू ऑल.